नमस्कार मंडळी. आपली व्हायब्रेशन्स हाय करण्यासाठीच्या 2 गोष्टींवर आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली. आता पुढच्या 3 गोष्टींवर या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, मी प्रेरणा प्रकाश. माझ्या नाही आपल्या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नंबर 3, सेल्फ लव्ह. स्वतःवर प्रेम करा. मंडळी, आपण जर आपल्याच घरातील लहान मुलींना लांबून बघितले ना, तर आपण पाहतो की त्या स्वतःतच मशगूल असतात, गुंग असतात. त्यांच्या जगात त्या वावरताना आपल्याला दिसतात. ओढणीची साडी काय करतील, इकडून तिकडून गोल गोल काय फिरतील, आरशासमोर लिपस्टिक पावडर लावून छान नटतील किंवा आवडीच्या गाण्यावर ठेका धरतील. लहानपणी या मुलींना कशाचीही फिकीर नसते. आपण काळेच आहोत, गाल खप्पडच आहेत, दात पुढेच आहेत, डोळे बारीकच आहेत, काही नाही. आपण आहोत तशाच अगदी त्या स्वतःच्या अखंड प्रेमामध्ये बुडलेल्या. असाच थोडाफार नजारा आपल्याला वयात येणाऱ्या यंग जनरेशनमध्ये म्हणजे या मुलामुलींमध्ये ही दिसतो. हेच तर सेल्फ लव्ह आहे. मीच सुंदर, मीच माझ्या रूपाची राणी किंवा मीच माझ्या रूपाचा राजा. हो ना. पण हेच सेल्फ लव्ह सजगपणे, जाणीवपूर्वक फक्त बाह्य सौंदर्य वाढवण्यासाठीच नाही, तर आंतरिक सुंदरता वाढवण्यासाठीही वापरले तर त्या हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहून आपण आपल्यासाठी काहीही खूप जलद गतीने मॅनिफेस्ट करू शकतो. या सगळ्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो, बुद्धी तल्लख होते, सगळा न्यूनगंड निघून जातो, भीतीचा लवलेशही राहत नाही, अंतर्बाह्य आपण निर्मळ होतो. ही उच्चतम भावनिक पातळी आपली इच्छा खूप जलद गतीने आपल्या जीवनात साकार करते मंडळी. नंबर 4, पॅशन, ध्यास. असं म्हणतात की कलाकार हा उपजतच पैदा होत असतो. अशीच एखादी कला किंवा एखादी आपल्या अत्यंत आवडीची गोष्ट ती करण्याचा आपल्यामध्ये एक प्रकारचा ध्यास असतो, पॅशन असते. ती आपली मानसिक ओढ असते. ती गोष्ट करताना किंवा ती कला साकारताना आपण तनामनाने मुग्ध होऊन जातो, स्वतःलाच विसरून जातो, बेभान होतो. हीच ती उच्चतम फ्रिक्वेन्सी, उच्चतम पातळी. जोपर्यंत आपण आपल्या अत्यंत आवडीच्या कामात मशगूल असतो, कला साकारत असतो, तोपर्यंत आपण हाय व्हायब्रेशन्समध्ये असतो. लास्ट बट नॉट लिस्ट, हे मेडिटेशन, ध्यान. स्वतःला विसरून त्या परमात्म्यामध्ये, त्या नीरव शांततेमध्ये विलीन व्हायचे, विरघळून जायचे. या ध्यानाला मी पहिला नंबर दे, ज्यामध्ये आपले व्हायब्रेशन्स हे नेहमीच हाय असतात. मन शांत होते, विचार शांत होतात, थोडी ग्लानी आल्यासारखी वाटते. ही अवस्था सुरुवातीला अगदी 5 ते 10 सेकंदपर्यंत असते, पण नंतर ती नक्कीच वाढवता येते. ध्यानाचा अनुभव हा प्रत्येकाचा निरनिराळा असतो, पण जे केल्याने मन खूप शांत होते, खूप छान प्रसन्न वाटते, दिवसभर उत्साहित राहतो. प्रत्येकामध्ये आपण नेहमी चांगले शोधण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकामध्ये काही ना काही सौंदर्य आपल्याला दिसतेच. असे होत असेल ना, तर नक्की समजावे मंडळी, आपण योग्य पद्धतीने ध्यान करत आहोत. याच ध्यानामध्ये जर आपल्या गोलविषयी व्हिज्युअलायझेशन केले तरीही आपली व्हायब्रेशन्स हाय होत असतात. कारण व्हिज्युअलायझेशनमध्ये आपण आपले स्वप्न खरंखुरं जगत असतो, अनुभवत असतो. हीच हाय व्हायब्रेशन्स आपली स्वप्न आपल्याला प्रत्यक्षात साकार करून देतात. मंडळी, आपल्या लक्षात आलेच असेल की या सर्व गोष्टी करत असताना आपण आपले वास्तव, आपली खरी परिस्थिती त्यावेळेकरता विसरलेलो असतो, पूर्णपणे स्वतःमध्ये असतो. आणि फास्ट मॅनिफेस्टेशन हा या सगळ्या गोष्टींचाच परिणाम असतो. ग्रॅटिट्यूड आणि मेडिटेशन तर आपण रोजच करतो, पण उरलेल्या 3 गोष्टीही जर दिवसभरात आलटून पालटून करून घ्यायची सवय आपण लावून घेतली ना, तर आपल्या कोणत्याही रुटीनमध्ये आपण 24/7 आनंदी राहण्यासाठी, हाय व्हायब्रेशन्समध्ये राहण्यासाठी सहज शक्य होणार आहे मंडळी.
हो मंडळी, हे होते, नक्की होते. आत्ता या क्षणी निर्णय घ्या. आजही आपण आपल्या कोणत्याही प्रकारचे जीवन, कोणतीही परिस्थिती अगदी यशस्वीरित्या बदलू शकतो. नक्कीच. धन्यवाद.